नमस्कार. इझी एज्युकेशन विथ वैशाली या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण फॉनिक्स साऊंड म्हणजे काय बघितलं, त्याचे वाचनही केले. पण आज आपण फॉनिक्स साऊंडचे योग्य रीतीने वाचन कसे करतात, त्याची पद्धत कशी आहे हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एचा फॉनिक्स साऊंड होतो ॲ. बीचा ब, सीचा क, डीचा ड, ईचा ॲ, एफचा फ, जीचा ग आणि ज. एचचा फॉनिक साऊंड होतो ह, आयचा ई, जेचा ज, केचा फॉनिक साऊंड होतो क, क. एलचा फॉनिक साऊंड होतो ल, एमचा फॉनिक साऊंड होतो म, एनचा फॉनिक साऊंड होतो न, ओचा फॉनिक साऊंड होतो ओ आणि ऑ, पीचा फॉनिक साऊंड होतो प, क्यूचा फॉनिक साऊंड होतो क्व, आरचा फॉनिक साऊंड होतो र, एसचा फॉनिक साऊंड होतो स, टीचा फॉनिक साऊंड होतो ट, यूचा फॉनिक साऊंड होतो अ, व्हीचा फॉनिक साऊंड होतो व, डब्ल्यूचा फॉनिक साऊंड होतो व, एक्सचा फॉनिक साऊंड होतो क्स, क्स, वायचा फॉनिक साऊंड होतो य, झेडचा फॉनिक साऊंड होतो ज आणि जी. ह्या जला दुसरं ई जोडलेलं आहे, त्यामुळे त्याचा उच्चार जी असा होतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.